किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज मी आपल्याला एक गोडाचा पदार्थ करून दाखवणार आहे, ते आहे रव्याचे लाडू पाकातले। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे। हा जो ग्लास आहे या ग्लासाच्या मापाने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे। या ग्लासाने मी 2 ग्लास रवा घेतलेला आहे, 2 ग्लास साखर घेतलेली आहे। साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। जर गोड लागत असेल तर 2 ग्लास घ्यायचे आहे आपल्याला साखर। थोडीशी विलायची आणि जायफळ घेतलेलं आहे मी, आणि या वाटीने मी तूप घेतलेलं आहे 1 वाटी, ते मी कढईत टाकून घेतलेलं आहे। आणि हे जे मी पाणी घेतलेलं आहे हे एका ग्लासाला अर्धा ग्लास पाणी, म्हणजे 1 ग्लास रव्याला अर्धा ग्लास पाणी असं मी प्रमाण घेतलेलं आहे। आणि आपण जेवढा रवा घेऊ त्याच्या अर्धा ग्लास आपल्याला परत शिल्लक जास्तीचं पाणी घ्यायचं आहे, ते मी आता दाखवणार आहे। चला तर मग बघूया आपण कृती कशी करायची। आता मी पाक कसा करायचा ते दाखवणार आहे। मी हे 2 ग्लास साखर घेतलेली आहे, त्याच्यासाठी 1 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, आणि अर्धा ग्लास आपल्याला रव्याच्या प्रमाणानुसार अर्धा ग्लास पाणी जास्तीचं घ्यायचं आहे। कारण बरेचदा रवा हा जुना असला तर पाणी जास्त पितो, आणि नवीन जर असेल तर पाणी कमी पितो, म्हणून पाक थोडा उरला तरी चालेल, म्हणून मी हे अर्धा ग्लास पाणी जास्तीचं घेतलेलं आहे। आणि मीडियम गॅसवर मी हा पाक ठेवणार आहे। गॅसवर मी तूप तापवून घेणार आहे, आणि छान कडकडीत तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये रवा घालायचा आहे। आता तूप छान तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला रवा छान खरपूस भाजायचा आहे। हा जर आपण फुल गॅसवर भाजला तर तो रवा जळू शकतो। हा मीडियम गॅसवर छान 20 ते 25 मिनिट आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे। आणि पाकसुद्धा आपल्याला तेवढाच वेळ मीडियम गॅसवर ठेवायचा आहे, कारण आपल्याला दोन्हीसुद्धा गरम लागतील। पाकसुद्धा गरम लागेल आणि रवासुद्धा आपल्याला गरमच हवा आहे। आपण बघू शकता आपल्या रव्याचा कलर चेंज झालेला आहे, आणि मी 20 ते 25 मिनिटं छान हा मंद आचेवर भाजून घेतलेला आहे। याचा वाससुद्धा छान सुटलेला आहे, आणि आता मी रव्याचा गॅस बंद करणार आहे। आणि आपण आपला पाक शिजला का ते सुद्धा बघून घेऊ। आता मी आपल्याला पाक चेक करून दाखवणार आहे कसा आपला पाक झाला तो। अशा प्रकारे आपला पाक एका जागी थांबायला हवा, म्हणजे आपला पाक शिजला असं समजायचं। आता माझा पाकसुद्धा शिजलेला आहे, आणि मी थोडा थोडा करून हा याच्यामध्ये घालून घेणार आहे। एकदम घालायचा नाही आहे, थोडा थोडा घालायचा आहे, आणि पाकाचा गॅस आपल्याला चालूच ठेवायचा आहे। मी इलायची पूड आणि जायफळ पूड याच्यामध्ये घालून घेणार आहे, आणि छान आपल्याला असं थोड्या थोड्या वेळाने याला असं परतायचं आहे। आणि आता जो राहिलेला पाक आहे थोडा, तो सुद्धा मी घालून घेणार आहे। अर्धच घालणार आहे, थोडासा जास्त होईल म्हणून मी राहू देणार आहे। माझा थोडा पाक राहिलेला होता, तो सुद्धा मी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे। म्हणजे मी आता पूर्ण पाक टाकलेला आहे, आपल्याला याला पूर्ण पाक लागलेला आहे एवढा। म्हणजे हा रवा थोडा जुना असेल म्हणून याने पूर्ण पाक ओढून घेतलेला आहे। जे आपण अर्धा ग्लास पाणी शिल्लक ठेवलेलं होतं ते सुद्धा याने ओढून घेतलेलं आहे। आणि याला असंच एक तास आपल्याला असं थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचं आहे, आणि पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला याची वाट पाहायची आहे। जास्त वेळ जर आपल्याला लागला तर आपण समजून जायचं, 1 तासाच्या वर जर आपल्याला वेळ लागला तर समजून जायचं की आपला पाक कच्चा राहिलेला आहे किंवा रवा कच्चा राहिलेला आहे। अशा प्रकारे आता आपलं मिश्रण घट्ट होत आलेलं आहे। अजून आपल्याला थोडा वेळ थांबावं लागेल, म्हणजे हे पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे, आणि नंतर आपल्याला याचे लाडू वळायचे। अशा प्रकारे आपलं मिश्रण छान मोकळं झालेलं आहे। आपल्याला जर अजून मोकळं होऊ द्यायचं असेल तर होऊ देऊ शकता, पण मी एवढंच करणार आहे कारण हे लाडू छान 8-10 दिवस नरम राहतात, त्याच्यामुळे मी याच्यापेक्षा जास्त होऊ देणार नाही। आणि मी आता या साच्याला तूप लावलेलं आहे, आणि याच्यामध्ये बदामाचा काप टाकलेला आहे। आपण हाताने सुद्धा वळू शकता, आणि मी या साचेच्या साहाय्याने
अशा प्रकारचे लाडू करून घेणार आहे। अशा प्रकारे माझे छान खुसखुशीत लाडू तयार झालेले आहे। आपण बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहे ते आणि आतून किती सुंदर दिसत आहे ते। आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।